ग म ध नि ध म ध नि ध ध नि स ग सा नि ध म ध नि ध म म म ग सा नि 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 सा हरि चरणाचे पूजन हरि चरणाचे पूजन गुरुचरणा सन्निधान गुरुचरण सन्निधान परम पावन करता आमगेले हे जीवन परम पावन करता आमगेले हे जीवन करा अनुदीन हरिनाम संकीर्तन करा अनुदीन हरिनाम संकीर्तन हरिचरणाचे पूजन पूजन हरिचरणाचे पूजन गुरुचरण सन्निधान गुरुचरण सन्निधान परम पावन करता आमगेले हे जीवन परम पावन करता आमगेले हे जीवन करा अनुदीन हरिनाम संकीर्तन करा अनुदीन हरिनाम संकीर्तन हरिचरणाचे पूजन पूजन हरिचरणाचे पूजन परनिंदन ते हरिनिंदन दत्ता परनिंदन ते हरिनिंदन दत्ता परसेवेन हरि संप्रीतु दत्ता परसेवेन हरि संप्रीतु दत्ता गुरुस्तुती आणि गुरुसेवा आमका गुरुस्तुती आणि गुरुसेवा आमका बरे जावच्याक हे सुलभ साधन बरे जावच्याक हे सुलभ साधन हरिचरणाचे पूजन हरिचरणाचे पूजन हरिचरणाचे पूजन वसुदेव कृष्णुतो हरिनारायण वसुदेव कृष्णुतो हरिनारायण वसुधेन्तु सर्व जीव पालन करता वसुधेन्तु सर्व जीव पालन करता वासुकी शयनाने स्मरण करता आम्ही वासुकी शयनाने स्मरण करत आम्ही आवसु बापसुरी सेवा श्रद्धेन को आवसु बापसुरी सेवा श्रद्धेन को हरिचरणाचे पूजन पूजन हरिचरणाचे पूजन नर जन्म हो वर प्रसादु आमका
नरजन्म हो वरप्रसादु आमका हरी गुरु सेवेन सार्थक कोर्या हरी गुरु सेवेन सार्थक कोर्या करुणामूर्ती हरी विजया विठ्ठलाक विठ्ठला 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 करुणामूर्ती हरी विजय विठ्ठलाक स्मरत स्मरत आम्ही धन्य जाऊ स्मरत स्मरत आम्ही धन्य जाऊ हरिचरणाचे पूजन पूजन हरिचरणाचे पूजन गुरुचरण सन्निधान गुरुचरण सन्निधान परम पावन करता आमगेले हे जीवन परम पावन करता आमगेले हे जीवन करा अनुदिन हरिनाम संकीर्तन करा अनुदिन हरिनाम संकीर्तन हरिचरणाचे पूजन हरिचरणाचे पूजन गुरुचरण सन्निधान गुरुचरण सन्निधान हरिचरणाचे पूजन हरिचरणाचे पूजन हरिचरणा